हाय हॅलो एस एम क्रिएटेशनमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे। तर आज आपण खडकणी बनवणार आहोत। तर इथे मी घेतलेले आहे अर्धा वाटी साखर, पाऊण वाटी दूध आणि 1.5 वाटी आपण मैदा घेणार आहोत। इथे मी मैदा आता हे 1 वाटी मोजून घेतलेले आहे। इथे बघू मैदा घेतलेला आहे, हे बघू शकता। हे अशा पद्धतीने आपण इथे 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे। तर 1.5 वाटी मैदा हा आपण असा चांगला छान असा चाळून घ्यायचा आहे। इथे बघू शकता। इथे छान असं आपण चाळून घेतलेला आहे मैदा। अर्धी वाटी आपण साखर घेतलेली आहे। त्या साखरेमध्ये आता आपण दूध टाकून घेऊयात। साखर विरघळण्यासाठी अर्ध्या वाटी साखरमध्ये आपण दूध टाकून घेतलेलं आहे। इथे बघू शकता। त्याच्यात जेवढं मावेल तेवढं दूध आपण टाकून घ्यायचं आहे। त्याला छान असं त्याच्यात विरघळून घ्यायची साखर पूर्ण दुधामध्ये, चमच्याने चांगलं हलवून। तर आता हे दूध आपलं अर्धी वाटी आपण दूध गरम कर अर्धी वाटी आपण एक आपला भाजीचा चमचा असेल किंवा तुम्ही अंदाजानुसार तुम्ही तूप टाकू शकता। इथे मी आता इथे बघू शकता। आता आपण 1.5 वाटी मैदा घेतला होता। तर त्याचे आपण अर्धी वाटी आपण 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे। त्याचे पाऊण वाटी आपण रवा घ्यायचा आहे। हा रवा आपण आता दुधामध्ये भिजवून घेऊया। हे बघा, मी इथे दूध घेतलेलं आहे थोडं, पाऊण वाटी असेल ते। त्याच्यात आता आपण रवा चांगला भिजवून घ्यायचा आहे। आणि चमच्यानुसार हे 3 चमचे आपले रवा आहे। तर हा रवा आपण आता याच्यामध्ये चांगला भिजवून घ्यायचा आहे। हा बारीक रवा आहे, तो पटकन भिजतो, त्याच्यामुळं काही एवढं त्याला वेळ लागत नाही। आणि दूध आपण दुधामध्ये साखर टाकून घेतलेली आहे। तर साखरेला थोडं आपण दुधामध्ये विरघळून घ्यायचं आहे। जर लवकर विरघळले नसेल तर आपण थोडंसं गॅसवर। तर आता आपण याच्यामध्ये आता तेल आपण मोहन टाकून घेणार आहोत। इथे बघू शकता, मी इथे दोन चमचे गावरान तूप घेतलेलं आहे। आता याला आपण थोडंसं गरम करून घ्यायचं आहे। इथे बघू शकता, मी थोडं गरम करून घेते। इथे आपण 2 चमचे तूप घेतलेलं आहे। थोडं याचं मोहन करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण मैद्यामध्ये इथं टाकायचं आहे। इथे बघू शकता, इथे 2-3 मिनटं आपण इथे रवा पण दुधामध्ये टाकला होता, तो पण आपला छान भिजला आहे। इथे बघू शकता। आणि साखर पण आपण थोडं दूध पण गरम करून घेतल्यामुळं साखर पण सगळी विरघळलेली आहे। इथे बघू शकता। तर आता आपण मैद्यामध्ये आता आपण हे रवा टाकून घ्यायचा आहे पूर्ण। हा भिजलेला रवा पूर्ण मैद्यात मिक्स करून घ्यायचा आहे चांगला। तर इथे बघू शकता, आता मी भिजलेला रवा हा याच्या दुधामध्ये भिजलेला रवा हा मैद्यात टाकून घेतलेला आहे। याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण। आपला हा मैद्यामध्ये हा रवा मिक्स झाला पाहिजे। इथे बघू शकता, अशा पद्धतीने पूर्ण याला चोळून घ्यायचं आहे। त्या रव्याला मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये चांगलं। तर इथे बघू शकता, आता आपण छान असं रवा मिक्स करून घेतलेला आहे। तर आता याच्यामध्येच आपण मोहन टाकून घ्यायचं आहे। गरम केलेलं मोहन याच्यात टाकून घ्यायचं आहे। तर इथे बघू शकता, मी आता मोहन गरम करून घेतलेलं आहे, तुपातच मोहन घेतलेलं आहे मी इथे। आता हे टाकून घ्यायचं आहे पूर्ण। 2 चमचे घेतलेले आहे मी गरम करून। तर आता याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मैद्यामध्ये आणि रव्यामध्ये। हे गरम असल्यामुळे याला चांगलं चोळून घ्यायचं आहे पूर्ण पिठाला। हे बघू शकता, अशा पद्धतीने पूर्ण आता हे हाताने आपण असं छान असं चोळून घ्यायचं आहे। हे बघा, असं बघू शकता। आपण मोहन टाकल्यानंतर असं छान याला पिठाला चोळून घेतलेलं आहे ते मोहन। तर असा छान आपला असा गोळा तयार होतोय, म्हणजे पूर्ण आपल्या पिठाला हे तुपाचं मोहन लागलेलं आहे। तर याच्यात आता आपण हे दुधामध्ये टाकून थोडं टाकून हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। इथे बघू शकता, एकदम नाही ओतायचं, जसं लागेल तसं ते घ्यायचं आहे। इथे मी अर्धा आता हे बघा, आता पूर्ण साखर आपली विरघळून झालेली आहे। याच्यात अजिबात साखर नाही राहिलेली। तर आपण आता थोडं टाकायचं आहे याच्यामध्ये।
जसं लागेल तसंच त्याच्यात टाकून घ्यायचं आहे आणि आपल्याला असा चांगला घट्ट गोळा बनवायचा आहे। इथे बघू शकता, तर इथे बघू शकता आपण असा घट्ट गोळा मळून घेतलेला आहे। अर्ध्या वाटीमध्ये अर्धी वाटी दुधामध्ये अर्धी वाटी साखर विरघळून घेतली होती, पण मला एवढं दूध लागलेलं नाही आहे। माझी बरीच म्हणजे पाऊणच वाटी मला साखर आणि दूध लागलेलं आहे। इथे बघू शकता एवढं दूध माझं इथं उरलेलं आहे, त्याच्यात आपल्याला काही आवश्यकता नाही आहे। तर आता इथे आपला छान असा घट्ट गोळा तयार झालेला आहे, इथे बघू शकता। तर आता हे आपला रवा पण आपला छान भिजेल आणि पीठ पण आपलं छान भिजेल। असं अर्धा तास मी आता याला झाकून ठेवणार आहे। नंतर अजून आपलं 1 वाटी असं तयार झालेलं आहे पीठ, इथे बघू शकता। तर आता ही वाटीमध्ये मी असं अर्धा तास याला 1.5 वाटीच्या पिठामध्ये आपली आणि त्याच्यामध्ये मी पाऊण वाटी रवा टाकला होता, तर ते मळून घेतल्यानंतर असं आपलं 1 वाटी इथं तयार पीठ झालेलं आहे, इथे बघू शकता। तर इथे बघू शकता अर्धा तास आपल्या पिठाला झालेला आहे। असं छान आपलं पीठ भिजलेलं आहे। आता याला अजून एकदा छान असं मळून घ्यायचं आहे आणि मी कुटून घ्यायचं आहे खलबत्त्याच्या साहाय्याने, म्हणजे ते छान मिक्स होतं, एकत्र होतं सगळं अशा पद्धतीने, म्हणजे नरम पडतं थोडं। मी त्याला थोडं असं कुटून घेतलं की बरोबर व्यवस्थित होतं ते। इथे मी पीठ छान मळून घेतले, 2 उंडे घेतलेले आहेत। इथे आपल्याकडून गोल होण्यासाठी मी ते गिलासचा वापर करते, ग्लासचा। तर ग्लासच्या साहाय्याने असं कट करून घ्यायचं आहे, इथे बघू शकता। अशा छान गिलास असेल तर अशा पद्धतीने तुम्ही तयार करून घ्यायचं आहे। हे अशा पद्धतीने साधी सोपी ही ट्रिक आहे। आपल्याकडून गोल नाही झाला तर आपण असं टेन्शन घ्यायचं नाही, सरळ अशी पोळी मोठी करायची आहे आणि अशी कट करून घ्यायची ग्लासने किंवा वाटीने, कशाच्या तरी साह्याने असं गोल कट करून घ्यायचं आहे, म्हणजे अशा छान आपल्या अशा कडकण्या तयार होतात। हे काढून घ्यायचं, हे बाजूला ठेवायचं। हे बघा इथे अशी आपली छान अशी कडकणी तयार झालेली आहे, गोल बघू शकता हे अशा पद्धतीने। तर सगळे आता मी अशा पद्धतीने करून घेणार आहे, बघू शकता। इथे मी अशी पोळी लाटून घेतलेली आहे, पुन्हा आपण या ग्लासाने असे कट करून घ्यायचं आहे पाहिजे त्या आकारामध्ये। इथे बघू शकता, इथे असं आपण छान आता हे कडकण्या बनवून घेतलेलं आहे। इथे देवीचं साहित्य बनवून घेतलेलं आहे, फणे, वेणी आणि जोडवे, कुंकवाचे करंडे, माळ, पैंजण अशा पद्धतीने बनवून घेतलं आहे। आता आपण हे तेलामध्ये तळून घ्यायचे। तर आता गॅसवर आपण कढई ठेवून घेतलेली आहे, त्याच्यात तेल टाकून घ्यायचं आहे। आता तेल टाकून झालं की आपण छान असं हे कडकण्या तळून घेणार आहोत। तेल आपण तापलेलं आहे, त्याच्यात आता आपण ही कडकणी सोडून घ्यायची याला। तर इथे बघू शकता मी दोऱ्यामध्ये आपल्याला नाड्यामध्ये घालण्यासाठी इथे मी काड्याच्या पेटीने याला असे छिद्र पाडून घेतलेलं आहे। पुरीला आपण असंच तळायच्या आधी छिद्र पाडून घ्यायचं आहे। इथे बघू शकता असे सगळ्या पुऱ्यांना मी छिद्र पाडून घेते काड्याच्या पेटीने। हे बघा पटकन आपला दोरा याच्यात जाऊन आपण माळ तयार करू शकतो, म्हणून हे आधीच तळायच्या आधीच असे छिद्रे पाडून घ्यायचे। ही महत्त्वाची टीप आहे, हे एकदम महत्त्वाची टीप आहे, ही नक्की लक्षात ठेवा। अशा पद्धतीने आपण सगळ्या कडकण्या तळून घ्यायच्या आहे मध्यम आचेवर। जास्त लाल नाही होऊ द्यायचे, अशा झाल्या की आपण लगेच काढून घ्यायचे आहे। इथे बघू शकता अशी छान माळ आपण बनवलेली आहे। अशा पद्धतीने आपण कडकणीची माळ बनवून घटाला घातलेली होती। अशी माळ बनवून घटाला घालून घ्यायची। इथे बघू शकता अशी छान माळ आपली तयार झालेली आहे कडकण्याची माळ। अशा पद्धतीने आपण कडकणीची माळ बनवून घेतलेली आहे। ही आता आपण देवीला अशी घालून घ्यायची आहे।
बघू शकता. तर इथे बघू शकता मी एक कडकणी तुम्हाला तोडून दाखवणार आहे. हे बघा किती छान अशा खुसखुशीत कडकण्या आपल्या तयार झालेल्या आहे. जास्त कडक पण नाही आणि नरम पण नाही, एकदम अशा छान अशा कडकण्या आपल्या इथे तयार झालेल्या आहेत. बघू शकता अशा पद्धतीच्या कडकण्या तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.